आजचा हा पदार्थ तुम्ही बघितल्यानंतर बनवल्याशिवाय राहूच शकणार नाही. एकतर हा पदार्थ खूप पौष्टिक आहे, लो कार्ब आहे, हाय प्रोटीन आहे आणि चवीला एवढा जबरदस्त लागतो ना, एकदा खाल्ल्यानंतर रोजच बनवाल आणि वेट लॉस, फॅट लॉस करणार असाल तर तुमच्यासाठी परफेक्ट आहे. बनवायलाही फारच सोपं आहे. इथे आपल्याला सर्वात आधी सालीसकटची मुगाची डाळ लागणार आहे किंवा अख्खे मूगही घेऊ शकता, पण सालीसकटचंच घ्यायचं आहे. 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवायची. मी आजचा हा जो पदार्थ बनवते आहे हा 4 ते 5 लोकांसाठी बनवते आहे, त्यानुसार 2 कपचं प्रमाण घेतलेलं आहे. डाळ 2 ते 3 वेळा मी पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आणि 7 ते 8 तासासाठी भिजत घातलेली आहे. म्हणजे दिवसभरच भिजत घालायची. सकाळी 10 ते 11 वाजता भिजत घातली की संध्याकाळी 7-8 वाजता तुम्ही याला वाटून घेऊ शकता. तर इथे मी मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि ज्या पाण्यामध्ये आपण डाळ भिजत घातलेली होती ना, ते पाणीसुद्धा यासोबतच घालायचं, कारण सध्या थंडीचे दिवस आहे ना, बॅटर लवकर फर्मेंट होत नाही. हे पाणी जर घालाल ना तर बॅटर फर्मेंट होण्यासाठी मदत होते. सर्व बॅटर मी वाटून घेतलेलं आहे. खूप जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. बॅटर दाटसर ठेवायचं. दाटसर बॅटर लवकर फर्मेंट होतं. पातळ असेल ना तर लवकर फर्मेंट होत नाही. हे झाकून एखाद्या उबदार जागी ठेवायचं. तर माझ्याकडे ओव्हन आहे, तर ओव्हनमध्ये मी रात्रभर फर्मेंट केलं. तर बघा किती मस्त फर्मेंट झालेलं आहे. हिवाळ्यात जर बॅटर नीट फर्मेंट होत नसेल तर तुम्ही काय करू शकता, ओव्हनमध्ये हे पातेलं ठेवायचं, म्हणजे लवकर फर्मेंट होतं. आणि ओव्हन नसेल तर एखाद्या ब्लँकेटनी याला झाकून ठेवायचं. शेजारी गरम पाण्याचा ग्लास ठेवायचा, म्हणजे छान फर्मेंट होईल. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे अर्धा कप बेसन पीठ. याच कपनी मोजून मी डाळ घेतलेली होती 2 कप आणि त्याच कपनी मोजून अर्धा कप बेसन पीठ आणि अर्धा कप घेतलेलं आहे मध्यम आंबट असलेलं दही. थोडीशी हळद घालायची, चवीनुसार मीठ घालायचं आणि हे सर्व नीट मिसळून घ्यायचं. तर इथे हे जे बॅटर आपण तयार केलेलं आहे हे तुम्हाला जर संपूर्ण वापरायचं नसेल तर यातलं काही बॅटर वापरायचं आणि बाकी उरलेलं बॅटर तुम्ही 2 ते 3 दिवस फ्रीजमध्ये स्टोअर करून सुद्धा ठेवू शकता. आता काय करायचं, एखादा खलबत्ता घ्यायचा किंवा मिक्सरच्या भांड्यामध्येही वाटून घेऊ शकता. मुठभर लसूणच्या पाकळ्या, 3 ते 4 हिरव्या मिरच्या घ्यायच्या. तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. याला असं ओबडधोबड ठेचून घ्यायचं किंवा मिक्सरलाही वाटत असाल तर जाडसरच वाटून घ्यायचं. आता एखाद्या पॅनमध्ये 1 ते 2 चमचे तेल गरम करायचं. यामध्ये हा ठेचा परतून घेऊया आणि हो, तेलाचं प्रमाण जे आहे ना तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. तुम्हाला जर एवढ्या प्रमाणात तेल घ्यायचं नसेल तर अगदी थोड्या तेलाचा वापर करूनही हा पदार्थ तुम्ही बनवू शकता. आता यामध्ये हा ठेचा आपल्याला घालायचा आहे. जे उरलेलं तेल आहे तेही घालते आहे आणि 1 चमचा तेल मी वरून जास्तीचं घातलेलं आहे. आता हे सर्व नीट मिसळून घ्यायचं आहे. बघा बॅटरची थिकनेस तुम्ही बघू शकता. इडली बॅटर असो किंवा डोसा बॅटर सारखी याची कन्सिस्टन्सी आहे. आता एक मोठी जाडतळाची कढई घ्यायची. यामध्ये पाणी घालायचं. एक खाली जाळी घालायची हाईट वाढवण्यासाठी आणि इथे मी एक केक टीन घेतलेला आहे. याला सर्व बाजूनी असं तेल ब्रश करून घ्यायचं. कढईने सुद्धा लावायचं आहे. जे बॅटर आपण तयार केलेलं होतं यातलं संपूर्ण बॅटर मी वापरणार नाही आहे. अर्धच बॅटर घेतलेलं आहे. जवळपास 2 कप एवढं बॅटर असेल. यामध्ये मी 1 इनोचं सॅचेट घालते आहे. वरून थोडं पाणी घालायचं. यामुळे इनो ॲक्टिवेट होतो आणि बॅटरमध्ये नीट मिसळल्या जातो आणि छान याला फेटून एकजीव करून घ्यायचं. पण ही प्रोसेस झटपट करायची आहे, फार वेळ घालवायचा नाही. लगेच या टीनमध्ये घालायचं आहे. आणि हो, जेव्हा आपण बॅटरमध्ये इनो घालतो ना त्यावेळी जे पाणी आपण उकळायला ठेवलेलं होतं ना ते सुद्धा गरम व्हायला हवं. गार पाण्यावर ठेवायचं नाही. बघा उकळी यायला लागलेली आहे ना, लगेच वरून झाकण ठेवायचं आणि 20 मिनिटासाठी हाय फ्लेमवर वाफवून घ्यायचं. चला इथे एक चटणी बनवूया. मी इथे अर्धी वाटी डाळवा घेतलेला आहे. किसलेलं सुगं खोबरं अर्धी वाटी घेतलेलं आहे. 3 ते 4 हिरव्या मिरच्या, अर्धी वाटीपेक्षाही थोडे कमी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहे. इथे जे प्रमाण मी दाखवलेलं आहे ना यापेक्षा तुम्ही वेगळं प्रमाण घेऊ शकता, म्हणजे थोडं कमी जास्त करता येईल. यामध्ये पाणी घालायचं, काळं मीठ घालायचं. एक मोठ्या आकाराचं अख्खं लिंबू मी इथे पिळून घालते आहे. परत झाकण लावायचं आणि छान बारीक असं वाटून घ्यायचं. तर इथे मी कढीपत्ता आणि कोथिंबीर घालायला विसरले होते. कोथिंबीरचे मी फक्त देठ घालते आहे, कारण चटणीचा रंग मला पांढराच हवा होता, म्हणून मी इथे कोथिंबीरची पत्ती घातलेली नाही आहे, पण तुम्ही घालू शकता. आता ही चटणी बघा मी सरसरीत बनवलेली आहे. खूप जास्त घट्ट बनवलेली नाही, तुम्ही दाटसर बनवू शकता थोडी. आता तेलाचा तडका बनवण्यासाठी इथे तेलामध्ये मोहरी, जिरे, कढीपत्ता घालायचा, सुकलेल्या लाल मिरच्या घालायच्या. तडका तयार झाला की लगेच या चटणीवर घालायचा आहे. तर बघा इथे चटणी तयार झालेली आहे. चला आता जे बॅटर आपण टीनमध्ये वाफवायला ठेवलेलं होतं ते मी हाय फ्लेमवर 20 मिनिटासाठी वाफवून घेतलेलं आहे. मध्यभागी नाईफ घालून चेक केलं, अगदी क्लीन निघालेली आहे. आता हा पूर्णपणे गार करायचा आहे.
त्याशिवाय डिमोल्ड करायचा नाही, नाहीतर तुटल्यासारखा होतो. पूर्णपणे गार झाल्यानंतर याच्या कडा सोडवून घ्यायच्या आणि नंतर डिमोल्ड करायचं आहे. आता बरेच जणांना असं वाटत असेल की हा मुगाचा ढोकळाच आहे, पण ढोकळ्यासाठी तांदळाचा, रव्याचा किंवा पोह्याचा वापर केला जातो. यामध्ये आपण यापैकी काहीही घातलेलं नाही, फक्त बेसन आणि मूग घातलेले आहे. ढोकळा आणि ढोकळ्यासारखे दिसणारे बरेचसे असे वेगवेगळे पदार्थ असतात, ज्याची बनवण्याची पद्धती थोडीफार ढोकळ्यासारखीच असते. दिसायलाही ढोकळ्यासारखेच दिसतात, पण चवीला अगदी वेगळे लागतात. त्यामुळे आपण याला नाव काय ठेवायचं हे कळतच नाही. आता तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवू शकता की या पदार्थाचं आपण नाव काय ठेवू शकतो. आणि यामध्ये ना मी लसूणचा तडका घातलेला आहे, त्यामुळे याची चव ना आपल्या रेग्युलर जो ओरिजिनल ढोकळा असतो ना त्यापेक्षा बरीच वेगळी आहे. म्हणूनच मी तुम्हाला वारंवार सांगते आहे की याला तुम्ही मुगाचा ढोकळा म्हणू नका, हा त्यापेक्षा थोडा वेगळा पदार्थ आहे. आणि पुढे जी प्रोसेस मी करणार आहे ना, त्यानंतर हा नक्कीच ओरिजिनल ढोकळ्यासारखा नाही लागणार आहे, थोडा वेगळा लागणार आहे आणि अधिक चविष्टही लागणार आहे. ट्राय करून बघा. तर आता पॅनमध्ये मी मोहरी, जिरे घातलेलं आहे. थोडा लसूण ठेचून घालायचा आणि यामध्ये मी जास्तीत जास्त लसूणचा वापर केलेला आहे, तुम्ही बघितलंच असेल. त्यामुळे याची चव ना खरंच खूप मस्त लागते. आता हे सर्व जे क्यूब्स आहेत ना, हे आपल्याला या पॅनमध्ये घालायचे आहे. गॅस आपण मध्यम आचेवर ठेवूया आणि दोन्ही बाजूनी याला फ्राय करून घ्यायचं. खूप मस्त लागतात चवीला असे फ्राय केल्यामुळे. जो पारंपरिक डाळ तांदूळाचा ढोकळा असतो ना, त्यामध्ये तांदळाचं प्रमाण डाळीच्या तिप्पट असतं आणि त्यामध्ये चणा डाळीचा वापर केला जातो ना, त्यामुळे तो ढोकळा पचायला थोडा जड असतो आणि कार्बोहायड्रेटचं प्रमाण त्या ढोकळ्यामध्ये खूप जास्त प्रमाणात असतं. पण आपण इथे मुगाचा जो ढोकळा बनवलेला आहे ना, यामध्ये कार्बोहायड्रेटचं प्रमाण नाहीच्या बरोबरीतच आहे. यामध्ये प्रोटीन भरपूर प्रमाणात आहे आणि चवीला खरंच सांगते, या पद्धतीने जर का बनवाल ना, तर खूप आवडेल तुम्हाला. आणि जे बॅटर जसं मी तुम्हाला सांगितलं, तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून जर ठेवत असाल ना, तर तुम्ही 2 ते 3 दिवससुद्धा वापरू शकता. यापासून तुम्ही असाच पदार्थ नाही तर डोसासुद्धा बनवू शकता. कुरकुरीत डोसेसुद्धा खूप मस्त तयार होतात. वरून मी चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. मस्त गरमागरम सर्व्ह करायचं. किंवा असे जर तुम्ही बनवून ठेवले आणि दुसऱ्या दिवशी सकाळी असे मस्त शॅलो फ्राय केले ना, तर खूप छान लागतात. आणि इथे चटणी बघा, दिसायला जेवढी मस्त दिसते आहे ना, खूप छान चटपटीत लागते. आणि ही चटणीसुद्धा हाय प्रोटीन आहे बरं का. तर इथे आपला हाय प्रोटीन नाश्ता तयार झालेला आहे. फक्त ब्रेकफास्टसाठी म्हणून नाही, तुम्हाला जर झपाट्याने वजन कमी करायचं असेल तर रात्रीच्या जेवणाऐवजी हा पदार्थ तुम्ही तुमच्या डाएटमध्ये इन्क्लूड करू शकता, जो बनवायलाही सोपा आहे आणि चवीला खरंच खूप मस्त लागतो. बऱ्याच जणांना असा गैरसमज असतो की वजन कमी करायचं म्हणजे बेचव खावं लागेल, पण अजिबात नाही. असे चटपटीत पदार्थ तुम्ही अगदी साध्या सोप्या पद्धतीने घरीच तयार करू शकता. रेसिपी ट्राय नक्की करा. कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि हो, रेसिपीचं नाव कळवायला विसरू नका. आणि आवडली असेल ना तर रेसिपी लाईक शेअर नक्की करा. अशाच रेसिपी पुढेही बघायची असेल तर घरोघरी अन्नपूर्णा या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजला फॉलो करा. लवकरच भेटूया. तोवर धन्यवाद.